Hello students, you are welcome in my online lecture. We are going to learn today the lecture of class 11th English, and today we are going to see the famous poem which is written by Emily Dickinson, the poem 2.3, There is Another Sky. Look at the title of the poem is something like this, which is not talking about the sky, but it's talking about the another world, another place, another location, which is really beautiful. And just poet Emily Dickinson convey a message to her brother that please come to in my sky, in my place, or here, or be happy. Just we will see this in the next slide, but now look at the poet's introduction. This is a female poet. Look at the poet's introduction. Emily Dickinson, she born in 1830 and died in 1886. In this 56 years of her life, she made so beautiful in her poetry. Look at, she is an American poet of 19th century. She was an American lyric poet who lived in seclusion and commanded a brilliance of style and integrity of vision. या ठिकाणी आपल्याला दिसतंय की इमिली डिकिन्सन ह्या फिमेल पोएट आहेत आणि त्या अमेरिकन पोएट होत्या 19व्या शतकातील, ज्यांनी अमेरिकन लिरिक्स खूप भरपूर लिहिलेले आहेत. And she was considered as an eccentric by the locals. She developed a penchant for white clothing and was known for her reluctance to greet guests or later in life to even leave her bedroom. Then Dickinson never married in her life, and most friendship between her and others depended entirely upon correspondence. Her poems were unique for her era. They contained short lines, typically lack titles and often used slant rhymes, half rhymes or imperfect rhymes, it's known as slant rhymes, as well as unconventional capitalizations and punctuations. Many of her poems dealt with theme of death and immortality, two recurring topics in letter to her friend, and also explore aesthetic society, nature and spirituality. Her poems are the song and hymns of her life in all its shade. Manje poetic Emily Dickinson yancha kavitechi mji mukhya vishay ahe to death ani immortality, mrut ani amrutya, ya doni goshti ahet. Ani dusra goshti ash sangaycha manje tanni khup aesthetic society, nature, nisarga, adhyatma, समाज, रोमॅन्टिसिझम हे त्यांनी या पोएममधून त्यांच्या भरपूरपणे दाखवलेलं आहे. नाव लुक ॲट द अनादर स्काय, देर इज अनादर स्काय इज द पोएम, व्हेरी इन्स्पिरेशनल. अँड लुक ॲट द थीम ऑफ द पोएम, थीम म्हणजे मुख्य विषय. कवितेचा मुख्य विषय काय आहे हे आपण पाहूया. देर इज अनादर स्काय इज अॅन इन्स्पिरेशनल पोएम विथ द मेसेज ऑफ नेव्हर से डाय. देर इज अनादर स्काय म्हणजे तिथं अजून एक आभाळ आहे, अजून एक आकाश आहे, असं सांगणारी कविता शब्दशः अर्थ घेतला तर. परंतु पोएट या पोएममधून असं सांगतायत, मोटिवेशनल आहे, प्रेरणादायी आहे, ते एक मेसेज संदेश देऊ इच्छितात की नेव्हर से डाय, कधीच म्हणू नका की मला मरायचं आहे, म्हणजे कधीही खचून जाऊ नका असं सांगतात. ज्या ठिकाणी तुम्ही खचलाय तिथून बाहेर पण आणि दुसऱ्या ठिकाणी जा, चेंज युअर प्लेसेस त्यांना सांगायचं आहे. And the tone of the poem is encouraging, inspiring and hopeful. Ya kavitece jo aavaz swar mhanje ya kavitetun jo mukhya sangaychi goshta ti encouraging ahe, prosahan ahe, inspiring, prernadayi ani hopeful, aashavadi ahe. It is a patrician sonnet with an octave and seset. Look at this is a sonnet. English madhe sonnet matla to octave ani sestet ase tyala matla jato. द पोएट इज कम्युनिकेटिंग टू हर ब्रदर थ्रू अ लेटर. या पोएममध्ये ती एका पत्राद्वारे, तिने पोएटीजने तिच्या भावाला एक पत्र लिहिलेलं आहे
आणि त्या पत्राद्वारे ती तिच्या भावाशी बोलते. शी एनकरेजेस हर ब्रदर नॉट टू गेट डिप्रेस अंडर एनी सर्कमस्टान्सेस अँड प्लेड वेद हिम टू रिटर्न होम. शी एनकरेजेस हर ब्रदर, ती तिच्या भावाला प्रोत्साहित करते की डिप्रेस होऊ नको, खचून जाऊ नको कुठल्याही परिस्थितीमध्ये. सर्कमस्टान्सेसचा अर्थ इथं आहे खचून न जाणे, खचून जाणे सर्कमस्टान्सेस म्हणजे परिस्थिती आणि डिप्रेस म्हणजे निराश होणे. तर ती तिच्या भावाला प्लीड करते म्हणजे याचना करते की तू घरी ये, घरी ये. घर म्हणजे जे अनादर स्काय पोएमच्या टायटलमध्ये म्हटलेलं आहे ते तिचं घर, ते तिचं हॅप्पी लाईफ, ते तिचं गार्डन, ते तिचं एन्जॉयबल प्लेस दॅट इज हर हाऊस. अँड लाईफ इज फुल ऑफ चॅलेंजेस अँड वन मस्ट फेस इट विथ अ पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. पोएटीस तिच्या भावाला सांगताना म्हणतात की जीवन हे आव्हानांनी भरलेलं आहे, असंख्य अडचणींचा सामना करावा लागतो आणि एखाद्याला तरी प्रत्येकाला म्हणजे वन मस्ट म्हणजे प्रत्येकाला त्या अडचणींना समोर जायचं आहे म्हणून टू कीप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड. पोएटीस काय सांगतात की तुम्ही पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने पुढे चला. द पोएट्स एंड्स ऑन अन ऑप्टिमिस्टिक टोन. द ब्राइटर गार्डन स्टँड्स फॉर चॉईस दॅट लाईफ ऑफर्स टू ऑल. द पोएम्स एंड्स ऑन अन ऑप्टिमिस्टिक टोन. एक आशावादी पोएमचा शेवटसुद्धा आशावादी टोनने झालेला आहे. ते सांगतात की द ब्राइटर गार्डन, ब्राइटर त्यांनी उल्लेख केलेला होता गार्डनचा, जे गार्डन हे एक बगीचा जो आयुष्याचा सुंदर बगीचा आहे, त्या बगीच्याबद्दल त्या सांगतात की तुम्ही तुमच्या आयुष्याच्या चॉईसेस तुम्ही ठरवा. तुम्हाला गार्डनमध्ये जायचं आहे का कुठल्या तरी एका फेडेड फॉरेस्टमध्ये जायचं आहे हे पोएट्सने यामध्ये सांगितलं. दिस इज द थीम ऑफ द पोएम. देन लुक ॲट आफ्टर दिस इज द थीम ऑफ द पोएम. टायटल ऑफ द पोएम ॲज वी डिस्कस देअर इज अनादर स्काय. थीम वी डिस्कस अ थीम ऑफ दिस पोएम. ॲक्च्युली थीम ऑफ दिस पोएम इज नेवर से डाय. इट्स एनकरेजिंग अँड सी ॲड्रेस हर ब्रदर. What is? She addresses her brother to encourage himself from the depression. ही याची थीम आहे आणि एक तिच्या भावाला उद्देशून लिहिलेली पोएम आहे. लुक ॲट द आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटी ऑफ दिस पोएम. इन द फर्स्ट ॲक्टिव्हिटी ऑफ दिस आईस ब्रेकर, लाईफ इज अन अमलगम ऑफ हॅपी अँड सॅड मुमेंट. थिंक ऑफ सच मुमेंट्स इन युअर लाईफ अँड नोट इट डाऊन. हॅपी मुमेंट्स अँड सॅड मुमेंट्स. इथं सांगितलेलं की तुमच्या आयुष्यामध्ये असलेले दोन गोष्टी, एक आनंदी आणि दुसरे दुःखे, दुःखाच्या जे काही क्षण होते त्याची लिस्ट करायला सांगितली. तर इथं हॅपी मुमेंट्स काय असू शकतात? पहिले बघा, इथं हॅपी मुमेंट्स दिलेले आहेत. हॅपी मुमेंट्स कुठले? विनिंग द प्राईज इन द कॉम्पिटिशन, गोईंग आवर फॉर मूवीज विथ फॅमिलीज अँड फ्रेंड्स, ऑर टेकिंग अ ट्रिप, शॉपिंग विथ फ्रेंड्स, लर्निंग टू ड्राईव्ह अ कार ऑर अ टू व्हीलर. ह्या सगळ्या हॅपी मुमेंट्स आहेत. आणि दुसरं आहे सॅड मुमेंट्स, लुजिंग युअर सेलफोन, वॉलेट, बायसिकल. ज्यावेळेस तुमचा मोबाईल हरवतो, वॉलेट, पैशाचं पाकिट हरवतं, बायसिकल, सायकल चोरी जाते, यासारखी मुमेंट्स तुमचे सॅड. किंवा फॉलिंग सिक, आजारी पडता, ऑर्ग्युमेंट विथ युअर बेस्ट फ्रेंड, एखाद्या जवळच्या चांगल्या मित्राबरोबर तुमची भांडणं होतात. गेटिंग स्कोल्डेड बाय युअर टीचर, एखाद्या शिक्षका चांगल्या शिक्षकांकडून तुमचे ज्यावेळेस तुम्हाला रागवलं जातं. डेथ इन द फॅमिली, घरामध्ये कोणी मृत झालं. मीटिंग विथ अन ॲक्सिडेंट, एखादा ॲक्सिडेंट घडला. गेटिंग हर्ट, खूप मनाला लागेल असं, तुमच्या मनाला काळजाला मिळणारं एखादा काही गोष्ट घडली. ट्रस्ट ब्रोकन बाय समवन, किंवा एखाद्याचा विश्वास हरवला. ह्या गोष्टी आहेत सॅड मुमेंट्स, हे आईस ब्रेकरमध्ये सांगितलेले आहेत. सेकंड आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटी, टू फाईंड प्रोवर्ब्स, इडम्स ऑर फ्रेजेस ऑफ सिमिलर मिनिंग टू द वन गिवन अँड फील देम इन द स्टार गिवन. लुक ॲट एव्हरी क्लाउड हॅज अ सिल्वर लाईनिंग. तुम्हाला फ्रेज आणि वर्ब दिलेले आहेत, त्या स्वरूपाचे फ्रेजेस तुम्हाला पुढच्या तीन स्टारमध्ये तयार करायचे आहेत. तर तिसरी, इफ यू चेंज द वे यू लुक ॲट थिंग्स, द थिंग्स यू लुक ॲट चेंज. ही एक तयार केलेली आहे. ओनली इन द डार्कनेस कॅन यू सी द स्टार. पुढं आहे, टू मेनी पीपल मिस द सिल्वर लायनिंग बिकॉज दे आर एक्सपेक्टिंग गोल्ड. विषय काय? सिल्वर लायनिंग. तर पहिली ऑरिजिनली दिलेली होती ॲक्टिव्हिटीमध्ये, एव्हरी क्लाउड हॅज अ सिल्वर लायनिंग. तर सिल्वर लायनिंगशी रिलेटेड तुम्हाला फ्रेजेस तयार करायला सांगितल्या होत्या. नेक्स्ट पुढची ॲक्टिव्हिटी आहे, वेन वी लुक ॲट द स्काय वी फाईंड सेवर चेक दिस कॅन समथिंग ऑर द अदर कम्प्लीट द फॉलोइंग टेबल बाय फाइंडिंग द सिग्निफिकन्स ऑफ द गिवन ऑब्जेक्ट. वन एक्झाम्पल इज गिवन फॉर यू. तुम्ही ज्यावेळेस आकाशाकडे बघता, आकाशामध्ये तुम्हाला भरपूर स्टार्स वगैरे दिसतात, बरेच काही गोष्टी दिसतात. तर
या टेबलमध्ये त्या गोष्टींचं महत्त्व म्हणजे सांगायचं आहे, सिग्निफिकन्स सांगायचं आहे. बघा, द सन, सनचं महत्त्व काय आहे तर पॉवर, हीट, एनर्जी, कमिटमेंट, हे ओरिजिनल घेऊन दिलेलं होतं. द मून, मूनचं काय आहे तर ब्युटी, कूलनेस, रोमॅन्स अँड मिस्ट्री. देन ऑल्सो द रेनबो, रेनबोचं काय, प्रॉमिस, कलर, फीलिंग, फुलफिलमेंट ऑफ ड्रीम्स, ब्युटी अँड पॉझिटिव्हिटी दाखवतो रेनबो. अँड द स्टार्स, चांदण्यांचं काय महत्त्व आहे, सेलिब्रिटी ऑर ग्लिटर ट्विंकल्स यासारखं काम त्या चांदण्या करत असतात. अँड द कलर मेन्शन इन द व्हॉट हेक्झेगॉन्स गिव्हन बिलो आर असोसिएटेड विथ समथिंग्स ऑर द अदर, डिस्कस विथ युअर पार्टनर अँड फिल इन द ब्लँक्स. ह्या जी ॲक्टिव्हिटी दिली या ठिकाणी कलर सांगितलेले आहेत. तर कलरची या ठिकाणी तुम्हाला या बाकीच्या असोसिएशन कशासाठी होतं कलर ते लिहायचं आहे. व्हाईट पीस प्युरिटी, ब्लॅक मिस्ट्री, डेथ्स इव्हिल ऑर ॲग्रिगेशन. रेड कलर पॅशन, अँगर, लव, जॉय, डेंजर. येलो कलर कशाची प्रतीक आहे तर ऑप्टिमिझम, एनर्जी, हॅपीनेस. पिंक कलर, पिंक कलर कशाचं आहे तर फेमिनिटी, काइंडनेस, सेन्सिटिव्ह. ब्ल्यू कलर आहे सेरेनिटी अँड इन्स्पिरेशन. व्हाईट कलर पीस अँड ब्युटी. हे परत परत फिरून येतं, म्हणजे या ठिकाणी सांगितले टोटल सहा कलर, व्हाईट, ब्लॅक, रेड, येलो, पिंक अँड ब्ल्यू. आणि त्याचं महत्त्व काय आहे ते मध्ये भरायचं सांगितलं होतं तुम्हाला आईस ब्रेकरमध्ये. तर ही फुलफिल करून तुम्हाला मी आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटी सोडवून दिलेली आहे, तुम्ही त्याची प्रॅक्टिस करा. देन लुक ॲट द टायटल ऑफ द पोयम, की कवितेचं जे शीर्षक आहे ज्याला टायटल म्हटलं तर देअर इज अनादर स्काय हे शीर्षक आहे. ही कविता एक सुनीत आहे, मराठीमध्ये त्याला सुनीत म्हटलं जातं आणि इंग्लिशमध्येच त्याला सॉनेट म्हटलं जातं. तर हा जो काव्यप्रकार आहे हा 14 चरणांचा आहे. यामध्ये एकूण पहिल्या कडव्यामध्ये 8 ओळी असतात तर शेवटच्या कडव्यामध्ये 6 ओळी असतात, हे याचं वैशिष्ट्य आहे. या कवित्रीमधून कवित्री एमिली डिकिन्सन यांनी आपल्या भावाला दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मी मगाशी सांगितलं होतं तुम्हाला की एमिली डिकिन्सन त्यांच्या भावाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात आणि त्या म्हणतात की जीवनात कितीही अंधार आला तरी पण त्यात एकतरी आशेचा किरण नक्की गवसतो, असं त्या सांगण्याचा प्रयत्न करतात. लुक ॲट, आपण स्टांजा वाईजच पाहूया या ठिकाणी. स्टांजा वन, देअर इज अनादर स्काय एव्हर सिरीन अँड फिअर अँड देअर इज अनादर सनशाईन दो इट बी डार्कनेस देअर. नेवर माइंड फेडेड फॉरेस्ट ऑस्टिन, नेवर माइंड सायलेंट फील्ड्स, हिअर इज अ लिटिल फॉरेस्ट हूज लीफ इज एव्हर ग्रीन. बघा, या ठिकाणी कवितेची सुरुवातच झालेली आहे देअर इज अनादर स्काय याने, म्हणजे तिथले आणि इथले या दोन एकमेकांच्या विरुद्ध असणाऱ्या शब्दातून कवित्री आपल्या भावाचे म्हणजे ऑस्टिनचे जग आणि तिचे स्वतःचे जग यातील फरक सांगते. आणि पहिल्या कडवामध्ये कवित्री आश्वासक शब्दात तिच्या भावाला सांगते की सध्या जरी तिथले म्हणजे तुझे जीवनरूपी अरण्य म्हणजे आयुष्य वैरान उदास झालेले असले तरी इथले जीवनरूपी वन म्हणजे जग अजूनही हिरवेगारच आहे आणि तुझ्या आकाशात म्हणजे तुझ्या जगात आज अंधकार भरून राहिला असला तरी इथल्या प्रसन्न आकाशात म्हणजेच इथल्या जगात अजूनही स्वच्छ सूर्यप्रकाश पसरलेला आहे. तर देअर इज अनादर स्काय एव्हर सिरीन अँड फिअर. सिरीन म्हणजे शांतता, म्हणजे पोएट सांगते तिथे अजूनही दुसरं एक आकाश आहे, दुसरे एक जग आहे जिथं खूप सुंदर आणि शांत वातावरण आहे, तिथं अजूनही एक सनशाईन आहे, अजून काही आकाशामध्ये स्वच्छ सूर्यप्रकाश आहे तो बघ. आणि तो इट बी डार्कनेस डिअर, आणि जरी तिथं काळोख असला, तू जिथं आहेस तिथं काळोख असला तर नेव्हर माइंड फेडेड फॉरेस्ट, तरी तू या आयुष्याचा म्हणजे या झाकोळलेल्या जंगलात तू राहू नको. ऑस्टिन, ऑस्टिन हे नाव आहे पोएटच्या, पोएटीच्या भावाचं. तुम्हाला परीक्षेमध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की डॉट डॉट इज द नेम ऑफ द पोएट इज, नेम ऑफ द पोएट इज ऑस्टिन, ऑर व्हॉट इज नेम ऑफ हर ब्रदर, तर ऑस्टिन हे नाव लिहायला विसरू नका. देन नेव्हर माइंड सायलेंट फील्ड, तू कधीही शांततेमध्ये किंवा शांत त्या वातावरणात, त्या वातावरणाचं तू वाईट वाटू घेऊ नकोस. हिअर इज अ लिटिल फॉरेस्ट, इथे एक छोटंसं तुझं घर आहे जिथं स्वच्छ हिरवगार तुझं जग आहे. अँड हूज लीफ इज एव्हर ग्रीन, आणि या जगामध्ये अजूनही खूप आशावादी आहेत,
आशावादी जग आहे आणि अजूनही इथल्या जगामध्ये पानं हिरवी आहेत, ती गळून गेलेली नाही आहेत. सो इथं फेडेडचा अर्थ आहे झाकोळलेलं. फेडेड हा शब्द वापरलेला होता म्हणजे झाकोळ येणं आयुष्यामध्ये. तर अशा पद्धतीनं पोएटीज त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न पहिल्या स्टांजामध्ये करत आहे. लुक ॲट इन टू द सेकंड स्टांजा. हिअर इज अ ब्राईटर गार्डन वेअर नॉट अ फ्रस्ट हॅज बीन इन इट्स अनफेडिंग फ्लॉवर्स. आय हिअर द ब्राईट बी हम प्रीधी माय ब्रदर इन टू माय गार्डन कम. लुक ॲट वॉट द पोएट्स वॉन्ट्स टू से हिअर. दिस इज ओनली अ सेकंड स्टांजा. दुसऱ्या कडव्यामध्ये कवित्री तिच्या भावाला ती समजून सांगताना म्हणते, इथल्या जीवनरूपी आयुष्याच्या बगीच्यामध्ये आनंद उजळून निघालेला आहे. इथल्या म्हणजे कुठल्या? पोएटी जिथं राहते तिथल्या. आणि आपल्या आयुष्यात हिमवर्षावाने इथल्या हिरवाईला पूर्णपणे गोठवून अजून तरी टाकलं नाही, त्यामुळे इथे अजूनही तुला टवटवीत आणि फुलांवर मधमाशा घुंगावलेल्या दिसतील. त्या अजूनही गुणगुणत आहेत म्हणून तू आपल्या प्रिय म्हणून ती आपल्या प्रिय भावाला तिथलं म्हणजे त्याचं जग सोडून ते भकास उदास आणि निराशेचं जग सोडून इथल्या जगात यायला सांगते. आणि ती म्हणते इथल्या जगातील आणि या जीवनरूपी आनंदी बागेमध्ये ती त्याला बोलावत आहे आणि तिच्याकडे ती येण्यासाठी ती विनवत आहे. सो लुक ॲट इन द फर्स्ट लाईन, हिअर इज अ ब्राईटर गार्डन. ती म्हणते इथं खूप उज्ज्वल सुंदर उजळलेलं उजळलेली बाग आहे, म्हणजे उजळलेलं इथलं जीवन आहे. वेअर नॉट अ फ्रस्ट हॅज बीन, जिथं कुठल्याही प्रकारचं दुःख हिमवर्षाव नाही आहे. आणि हिमवर्षाव जरी असला तरी त्या हिमवर्षावाने इथं काही गोठलेलं नाही आहे. इन इट्स अनफेडिंग फ्लॉवर्स, इथं कुठल्याही प्रकारची सुकलेली फुलं नाही आहेत. आता फुलं हे सिम्बॉलिकली वापरलेलं आहे आयुष्याच्या गोष्टींना, जे आयुष्याला फुलांचा एक उपमा इथं दिलेली आहे. अनफ्लेडिंग फ्लॉवर्स म्हटलेले. इन इट्स अनफ्लेडिंग फ्लॉवर्स आय हिअर द ब्राईट बीज हम. तो म्हणतो पोएटी जिथं सांगते की या जगामध्ये इथं तुला टवटवीत अशी फुलं दिसतील आणि या फुलांवरती मला मधमाशा घोंगावत आहेत, त्यांचाही आवाज येतो आहे. ती म्हणते प्रीधी, प्रीधी म्हणजे विनंती वजा शब्द, एक आज्रव असा शब्द वापरलेले आहेत. प्रीधी माय ब्रदर इन टू माय गार्डन कम, कम इन टू माय गार्डन. ती म्हणते प्लीज कम इन टू माय गार्डन, माझ्या या जगामध्ये ये. म्हणजे तिचं जे आयुष्य आहे, तिचं घर आहे, त्याला गार्डन ही उपमा दिलेली आहे. आणि ते आयुष्य आहे ते ब्लूमिंग फ्लॉवर्स असं म्हटलेलं आहे त्याला. अशा पद्धतीचं पोएटीज तिच्या भावाला समजून सांगते की तू ते जग सोडून इथं ये, म्हणजे इथले जग आणि तिथले जग. हे मगाशी आपण पाहिलं, तिथले जग आणि इथले जग. तिथल्या जगामध्ये तिचा भाव हा दुःखी आहे, तर म्हणून ती म्हणते की इथल्या जगात ये, अशा स्वरूपात ती सांगण्याचा प्रयत्न करते. लुक ॲट द एक्सप्लेनेशन. देअर इज अनादर स्काय एव्हर सिरीन अँड फिअर अँड देअर इज अनादर सनशाईन दो इट्स बी डार्कनेस देअर. नेवर माइंड फेडेड फॉरेस्ट ऑस्टीन, नेवर माइंड सायलेंट फील्ड्स, हिअर इज अ लिटिल फॉरेस्ट हूज लीफ इज एव्हर ग्रीन. द पोएट हॅज रिटन अ लेटर टू हर ब्रदर ऑस्टीन हू मे बी इन अ डिप्रेस्ड स्टेट अँड माय and might be going through some problems in his life. She encourages him and asks him to return back. Look at. She asks him to return back her home where he can live better life and all his wants will be fulfilled. He will not have a single care in the world. She tells him not to give up hope. Give up म्हणजे सोडून देणे, कुठल्याही प्रकारची इच्छा सोडून देऊ नको. दो इट माइड बी फीलिंग अ सेन्स ऑफ डिस्पियर ऑर सेन्स ऑफ होपलेस. ॲट द प्रेझेंट सम अनफॉर्च्युन ऑक्युरन्स अँड ॲडवायसेस हिम टू कन्सिडर अ पर्स्पेक्टिव्ह ऑफ पॉझिटिव्ह आउटलुक ऑफ रिमेनिंग हिम डॅट ॲज अ लव्हिंग सिस्टर. शी कॅन ऑफर सोलॅस इन हिज टाईम ऑफ नीड. द फेडेड फॉरेस्ट रिप्रेझेंट्स डार्कनेस अँड पेन. शी इज ट्राईंग टू कन्व्हिन्स हर ब्रदर टू रिटर्न होम फ्रॉम बॉस्टन टू एम्ब्रेस देअर होम टाउन्स वेअर दे हॅव स्पेंट अ लॉट ऑफ हॅपी टाईम टुगेदर. बॉस्टन अँड एम्ब्रेस, दिस टू सिटीज आर मेन्शन. म्हणजे बॉस्टन एम्ब्रेसला आहे असे पोएटीज त्याला सांगते. देन डिस्टान्सर टू देअर इज, सॉरी हिअर इज अ मिस्टेक्स इन द डिअर. डिअर स्पेलिंग इज टी एच ई आर ई, टी एच ई आर ई असं स्पेलिंग आहे. सो जस्ट लुक ॲट. There is
a brighter garden where not a frost has been in its unfading flower. I hear the bright bee hum, Prithi, my brother, into my garden come. The poet in the second stanza creates a beautiful and promising image. Look at warm and peaceful gardens where there is no mention of the forest that represent darkness and gloominess. She tries to convince her brother that their home is place of warmth and happiness where no sadness and disappointments can touch them. She considers her home to be a place of eternal bliss. Using short lines and bright images, she tries to create an ideal world where everything favorable will occur. Her home is implicitly compared to a garden. Look at her home is implicitly compared to the garden. It's a ghar ek bagicha sarka ase tine compare kelele, where the flowers are ever glowing to bloom, jitho phule hi umaltana distayet without withering or dying off. And around her home is going to be bright and sunny, no frost. Means frost means when temperature are below 0 degrees Celsius in the layer, in thin layer of ice form on the ground. Indirectly, the poet wants to cheer up her brother and make him feel good and positive that no matter what his problems or difficulties, her home and she are always going to be there for him in good times and bad. Hence, he must never consider himself to be alone. Okay? Then, as this way, the poet mentioned in this stanza her beautiful life, promising future. Her home is a peaceful garden, very blooming flowers are here, and everything is good, climate is clear. So, poet advises her brother that, please come to my garden, come to my home, don't go anywhere. As this way, म्हणजे ती त्या तिच्या भावाला इकडे बोलवत आहे, परत बोलवत आहे, असं तिला इथं सांगायचं आहे. नेक्स्ट फिगर्स ऑफ स्पीच पाहू या पोएममध्ये. पहिला फिगर ऑफ स्पीच आहे मेटॅफर. मेटॅफर आहे देअर इज अनादर स्काय या लाईनमध्ये. लुक ॲट एक्सप्लेनेशन इन दी अबाव लाईन्स. पोएट इज इनडायरेक्टली कम्पेअर अनादर स्कायज टू द अनादर प्लेस वेअर हर ब्रदर कॅन गो एनी टाईम. म्हणजे अनदर स्काय आणि जे ठिकाण उल्लेख केलेलं आहे, तिचे भाव ज्या ठिकाणी आहे, जे निराशेचं आहे त्याच ठिकाणी, जे आनंदीचं ठिकाण आहे तिथं तो जाऊ शकतो. हेअर अनदर स्काय इज इनडायरेक्टली कम्पेअर. हिअर इज अ लिटिल फॉरेस्ट. अट अ लिटिल फॉरेस्ट इन दिस अबोव लाईन्स. लिटिल फॉरेस्ट इज कम्पेअर्ड टू द होम ऑर ड्वेलिंग प्लेस. खूप आनंदी वातावरण असतं, एक घर असतं, त्याला ड्वेलिंग प्लेस म्हटलेलं आहे. हे लिटिल फॉरेस्ट म्हटलेलं आहे. हिअर इज ए लिटिल फॉरेस्ट. याची तुलना केलेली आहे तिच्या आनंदी अशा घराशी. देन ॲलिट्रेशन फिगर ऑफ स्पीच आहे. नेव्हर माइंड फेडेड फॉरेस्ट ऑस्टिन, ती म्हणते. सो हिअर ॲलिट्रेशन मीन्स वेन द बिगिनिंग साऊंड ऑफ द वर्ड रिपीट्स ट्वाईस इन अ लाईन, देन इट्स बिकम्स ॲलिट्रेशन. सो हिअर एफ साऊंड, एफ फेडेड अँड फॉरेस्ट, इट इज रिपीटेड ट्वाईस, सो देर इज ॲलिट्रेशन. आय हिअर द ब्राईट बीज, अगेन हिअर साऊंड ब, म्हणजे बी इज रिपीटेड, सो देअर इज ॲलिट्रेशन. देन इन्वर्जन. इन्वर्जन म्हणजे शब्दांचा उलटा सुलटा क्रम. जसं की या ठिकाणी आपण म्हणतो मेटॅफर म्हणजे रूपक अलंकार, ॲलिट्रेशन म्हणजे या ठिकाणी अनुप्रास अलंकार म्हणतो त्याला, आणि दुसरं इन्वर्जन म्हणजे उलटा क्रम शब्दांचा. कवितेत काय होतं की पोएट नेहमी शब्दांचा उलटा सुलटा क्रम वापरत असतो. सो लुक ॲट वेअर नॉट अ फॉरेस्ट हॅज बीन, पोएट काय म्हणतो, वेअर नॉट अ फॉरेस्ट हॅज बीन, जिथं कुठल्याही प्रकारचं फॉरेस्ट नाही आहे, तर तो काय म्हणतो, एक्सप्लेनेशन कसं आहे, द ऑर्डर ऑफ वर्ड हॅज बीन चेंज. शब्दांचा जो बदल, आदला बदल चेंज केलेले आहे. सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट जे येस व्ही आणि ओ पॅटर्नमध्ये जे असायला होतं ते नाही आहे. तर इथं काय राईट करेक्शन काय आहे, वेअर अ फॉरेस्ट हॅज नॉट बीन, अशा स्वरूपाची करेक्ट ऑर्डर आहे, ती चेंज केलेली होती पोएटने. देन पुढं आहे इन टू माय गार्डन कम. लुक ॲट या ठिकाणी काय आहे, द वर्ड ऑर्डर हॅज बीन चेंज. करेक्ट ऑर्डर इज कम इन टू माय गार्डन, एक इम्पेरेटिव्ह सेंटेन्स होतं ते. तेच पोएटने इथं राहीम जुळवण्यासाठी ते चेंज केलेलं होतं. सो देन नेक्स्ट आहे हायपरबोल. हायपरबोल म्हणजे अतिशयोक्ती अलंकार.
लुक ॲट अतिशोक्ती काय आपण देर इज अनादर स्काय. म्हणजे एक तर आकाश आहेच, अजून दुसरं आकाश आहे इन रिअल. सो तर दुसरं असं कुठलंही आकाश नाही आहे, तर त्या ठिकाणी एक्झजरेशन केले, अतिशोक्ती वापरलेलं आहे. सो देर इज नो अनादर स्काय इन द रिअल. सो थँक्यू व्हेरी मच. ॲज दिस वे वी हॅव सीन इन दिस पोयम टोटली नंबर ऑफ थिंग्स. लाईक फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव सीन हिअर द टायटल ऑफ द पोयम, पोएट्स इंट्रोडक्शन, की त्या अमेरिकन पोएट आहेत. थीम ऑफ द पोयम, पोयमची थीम होती एनकरेजिंग इन्स्पिरेशन अँड होप पोल आहे. नेवर सेज डाय, शी ॲड्रेसेस हर ब्रदर. अँड हिअर वी हॅव सीन हिअर आईस ब्रेकर ॲक्टिव्हिटीज, हॅपी अँड सॅड मुमेंट्स. देन वी हॅव सीन प्रोव्हर्ब्स अँड इडियम्स. देन वी हॅव सीन द नॅचरल वर्ड्स अँड हर असोसिएशन विथ. देन वी हॅव सीन द इम्पॉर्टन्स ऑफ कलर्स. अँड देन वी हॅव सीन द टायटल ऑफ द पोएम, मीन्स द व्हॉट इज इम्पॉर्टन्स ऑफ द टाइम्स, ॲज दिस इज अ सॉनेट. सो देन देन वी हॅव सीन द फर्स्ट स्टांजा अँड इट्स ट्रान्सलेशन, इन द सेकंड स्टांजा अँड इट्स ट्रान्सलेशन. देन वी हॅव सीन द एक्सप्लेनेशन इन इंग्लिश ऑफ बोथ स्टांजाज. देन वी हॅव सीन फिगर ऑफ स्पीच सच एज मेटाफर, ॲलिट्रेशन, इन्वर्जन, हायपरबोल अँड सो ऑल. सो इफ यू हॅव एनी डाऊट अँड द क्वेरीज, प्लीज कॉल मी ऑन 9890415284. So you can WhatsApp me or call me if you have any doubt, queries on this presentation or on this lecture. So thank you very much. Bye. One thing to tell, I come written again. So please subscribe my channel. Please subscribe. Maza channel kripaya tumhi subscribe kara. Dhanyavad.